हॅलो एव्हरीवन, माझं नाव शुभम अरुण लहाने. मी अमरावती महाराष्ट्राचा आहे. माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट झाल्यानंतर मला आय टीमध्ये करिअर करायचं होतं. तर माझ्या मित्राने मला इव्हिजन बद्दल माहिती सांगितली. त्यानंतर मी इव्हिजनमध्ये ॲडमिशन केली. त्यानंतर माझे 45 दिवसाचे क्लास पूर्ण झाले. त्यामध्ये टीचिंग खूप छान होते आणि माझे क्लास पूर्ण झाल्यानंतर मला लगेच कॉल यायला लागले आणि त्यानंतर माझा इंटरव्ह्यू झाला आणि नंतर मला लगेच सिलेक्शन मिळालं. हे सर्व काही इव्हिजनमुळे झालं आहे आणि त्यांची त्यांचं खूप आभार मानतो आहे, कारण त्यांच्या क्लासेसमुळेच मला आज आय टीमध्ये करिअर करायची संधी मिळाली आणि त्यांचा स्टाफ खूप हेल्पफुल आहे. थँक्यू सो मच इव्हिजन फॉर गिविंग मी दिस अपॉर्च्युनिटी. तुमच्यामुळेच आज मी करिअरमध्ये आय टी करिअरमध्ये संधी मिळाली आणि आय टीमध्ये जॉब करतो आहे. थँक्यू सो मच. So, what are you waiting for? Join Evision. Join job.